आजारी पडायचे नसेल तर या प्रकारे पावसाळ्यात स्वतःची काळजी घ्या. मॉस्किटो रिपेलेंट वापरा. डेंग्यू आणि मलेरिया यांसारख्या डासांपासून होणाऱ्या रोगांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी मच्छर प्रतिबंधक वापरा. संरक्षक कपडे घाला. डास चावण्यापासून संरक्षण करण्यासाठी लांब बाहीचे शर्ट आणि पॅन्ट घाला. परिसर स्वच्छ ठेवा. तुमचा परिसर स्वच्छ आणि डासांच्या उत्पत्तीपासून मुक्त असल्याची खात्री करा. तुमच्या चेहऱ्याला स्पर्श करणे टाळा. संसर्ग पसरण्याचा धोका कमी करण्यासाठी तुमच्या चेहऱ्याला स्पर्श करणे कमी करा किंवा टाळा. वैयक्तिक स्वच्छता राखा. स्वतःला स्वच्छ ठेवा. नियमित आंघोळ करा आणि ओले कपडे त्वरित बदला. गर्दीचे ठिकाणे टाळा. व्हायरल इन्फेक्शनचा धोका कमी करण्यासाठी गर्दीच्या ठिकाणी संपर्क कमी करा. लसीकरण करा. डॉक्टरांनी शिफारस केलेल्या लसीकरणाबाबत अग्रेसर रहा. व्हिटॅमिन सी घ्या. तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला समर्थन देण्यासाठी व्हिटॅमिन सी समृद्ध अन्न किंवा पूरक आहारांचा समावेश करा. झिंकचे सेवन वाढवा. झिंक समृद्ध अन्न रोगप्रतिकारक कार्यास मदत करू शकतात. छत्र्या आणि रेनकोट वापरा. छत्र्या आणि रेनकोट वापरून पावसाच्या पाण्यापासून स्वतःचे संरक्षण करा. हायड्रेटेड रहा. थंड हवामानात तुम्हाला तहान लागली नसली तरीही हायड्रेट राहण्यासाठी भरपूर स्वच्छ आणि शुद्ध पाणी प्या. ताजे आणि हंगामी अन्न खा. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि आवश्यक पोषक तत्वे पुरवण्यासाठी तुमच्या आहारात विविध फळे आणि भाज्यांचा समावेश करा. हात वारंवार धुवा. संक्रमणाचा प्रसार रोखण्यासाठी साबणाने आणि पाण्याने हात व्यवस्थित धुवा. स्ट्रीट फूड टाळा. अन्नजन्य आजारांचा धोका कमी करण्यासाठी स्ट्रीट फूड खाणे कमी करा. जेवण पूर्णपणे शिजवा. कोणतेही हानिकारक जीवाणू नष्ट करण्यासाठी सर्व मांस आणि सी फूड पूर्णपणे शिजवलेले असल्याची खात्री करा. साचलेल्या पाण्यापासून दूर राहा. लेप्टोस्पायरोसिस सारख्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी साचलेल्या पाण्यात चालणे किंवा खेळणे टाळा. सक्रिय राहा. प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी नियमित शारीरिक हालचाली करा. ओले शूज आणि सॉक्स टाळा. ओले शूज आणि सॉक्समुळे बुरशीजन्य संसर्ग होऊ शकतो. आपले पाय कोरडे आणि स्वच्छ ठेवा. वैयक्तिक वस्तू सामायिक करू नका. संसर्गाचा प्रसार रोखण्यासाठी टॉवेल, रेझर आणि कपडे यासारख्या वैयक्तिक वस्तू सामायिक करणे टाळा. उबदार राहा. आजारी पडू नये म्हणून थंड आणि ओलसर हवामानापासून स्वतःचे संरक्षण करा. घरातील वायुजीवन राखा. आर्द्रता संबंधित समस्या टाळण्यासाठी घरातील योग्य वायुजीवन सुनिश्चित करा. मच्छरदाणी वापरा. मच्छरदाण्यांखाली झोपा जेणेकरून डासांपासून होणाऱ्या रोगाचा धोका कमी होईल. प्रोबायोटिक्स घ्या. प्रोबायोटिक्स आतड्यांचे आरोग्य राखण्यास आणि प्रतिकार शक्ती वाढविण्यात मदत करू शकतात. पेयांमध्ये बर्फ टाळा. बर्फ नेहमी सुरक्षित पाण्याच्या स्त्रोतांपासून तयार केला जाऊ शकत नाही. संक्रमण टाळण्यासाठी तो टाळावा. पुरेशी झोप घ्या. संपूर्ण आरोग्य आणि रोगप्रतिकारक शक्तीला समर्थन देण्यासाठी दर्जेदार झोपेला प्राधान्य द्या. पावसाच्या पाण्याचा वापर टाळा. पावसाचे पाणी थेट पिणे टाळा, कारण ते दूषित असू शकते. माहिती मिळवा. स्थानिक आरोग्य सल्ला आणि हवामान अंदाजांसह अग्रेसर रहा. ड्रेनेज सिस्टीमची देखभाल करा. पाणी साचणे आणि साचलेले पाणी टाळण्यासाठी योग्य ड्रेनेजची खात्री करा. औषधांबाबत सावध रहा. कोणतीही ओव्हर द काउंटर औषधे घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. श्वासोच्छवासाच्या व्यायामाचा सराव करा.
श्वासोच्छवासाचे व्यायाम फुफ्फुसांचे कार्य आणि एकूणच आरोग्य सुधारण्यात मदत करू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि आपल्या क्रांती मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.